सार्थ तुकाराम गाथा अभंग क्रमांक 10। देवाचा प्रसादे करारे भोजन वाल कोण कोण अधिकारी ते ब्रह्माधिकांशी हे दुर्लभ उचिष्ट नकामानुवित ब्रह्मरसी अवघ्यां पुरते ओसंडले पात्र अधिकार सर्वत्र आहे येथे इच्छादानी येथे वळला समर्थ अवघेची अर्थ पुरवितो सरे येथे ऐशी नाही कदा काळी सरे येथे ऐशी नाही कदा काळी पुढते वाटे कवळी घ्यावे ऐशी पुढते वाटे कवळी घ्यावे ऐशी तू का म्हणे पाक लक्ष्मीच्या हाती कामारे सांगते नुरूप तू का म्हणे पाक लक्ष्मीच्या हाती कामारे सांगते निरूप देवाच्या प्रसादे करारे भोजन देवाच्या प्रसादे करारे भोजन वाल कोण कोण अधिकारी ब्रह्माधिकांशी हे दुर्लभ उचिष्ट ब्रह्माधिकांशी हे दुर्लभ उचिष्ट नकामानुवित ब्रह्मरसी नकामानुवित ब्रह्मरसी अवघ्यां पुरते ओसंडले पात्र अवघ्यां पुरते ओसंडले पात्र अधिकार सर्वत्र आहे येथे इच्छादानी येथे ओळला समर्थ इच्छादानी येथे ओळला समर्थ अवघेची अर्थ पुरवितो अवघेची अर्थ पुरवितो सरे येते ऐसे नाही कदा काळी सरे येते ऐसे नाही कदा पुढती वाटे कवळी घ्यावी ऐशी तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाती तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या कामारी सांगते निरूपण संत तुकाराम महाराजांचा हा रसाळ आणि मधाळा अभंग नेमकं यामध्ये तुकाराम महाराजांना काय म्हणायचं अरे या या देवाच्या प्रसादाने भोजन करा जे कोणी अधिकार असाल ना ते लवकर या अरे हा ब्रह्मरस आहे हे विशिष्ट ब्रह्माधिकांना सुद्धा दुर्लभ आहे त्याचा वीट मानू नका एकूण एक भक्तांसाठी पात्रे मांडले आहेत येथे तुम्हा सर्वांचा अधिकारी आहे विठ्ठल हा मोठा समर्थ इच्छादानी आहे तो आपल्याकडे प्रेमाने वळला आहे आपल्या सगळ्या मागण्या तो पुरवतो अहो येथे कधी काय संपेल असं नाही आणखी आणखी घास केली असे तो करा महाराज म्हणतात इथे स्वयंपाक तर लक्ष्मीने केला आहे आणि तिच्या बरोबरला काम करायला खूप माणसं आहेत त्यांचे काय वर्णन करावे असं ह्या अभंगामध्ये तुकाराम महाराज मात्र सांगतात जय श्री संत तुकाराम महाराज की जय सब संतन की जय।